पहिलोच आमदार झालो आणि पहिलो कार्यक्रम म्हणटा तो भाऊसाहेब बांदोडकरांची जयंती आणि त्याच्या आशीर्वादान आणि त्याच्या विचारान आयज आमकां फुडें वचपाची गरज आहा आणि त्याच विचाराचेर म्हाजोय प्रयत्न आसतलो की प्रत्येक सामान्य बारीक मनशाक कशी मदत करप आणि कशें तांकां पावप हे विचारान आमी फुडें वचपाची गरज आहा। आणि सगळे हे सिनियर कार्यकर्ते ज्येष्ठ कार्यकर्ते मोगो पक्षाचे तुमचो म्हाका फूल सपोर्ट जाय, आशीर्वाद जावो। जे जे विचार म्हाजे कडेन आसात मांद्रे मतदारसंघ फुडें व्हरपाक, जे जाणे करून अनएम्प्लॉयमेंट आहात किंवा बाकीचे उदकाचो प्रॉब्लेम आहा, खुबशे विशय आहात जे आमी मोगो पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सगळे बसून तुमचे मार्गदर्शन म्हाका जाय, तुमचो साथ जायो, तुमचो आशीर्वाद जायो, वांगडा रावन खंय तरी काम करया। आणि अशें न्हू की आमकां जितके वावरल्यात तितक्यांकूच घेवन आमी फुडें वयतले। फुडले येता ती 5 वर्सां आमी अशें पळोवंक जाय की प्रत्येक हर एक नागरीक मांद्र्याचो जो मोगो पक्षा वांगडा आसतलो आणि भायर खंयच्याच पक्षाक वयचो न्हय, मोगो पक्षा वांगडा रावन मोगो पक्ष आनीक स्ट्रॉंग करून मांद्र्यानूच न्हू आख्या गोंयभर मोगो पक्ष बळकट करतले। हांव जितबाई कडेन मागतां भाऊसाहेब बांदोडकराची आतां वारसो जो जितबाईच्या हातीन पडलेलो आसा आणि आमच्या सेंट्रल कमिटी मनीस पासून पयलीं मिरामार आपले फंक्शन करताले भाऊच्या जाग्यार आणि मग आंगर येताले हजेरी लायताले आपले। आता कोण दिसत ना, ही जबाबदारी जितबाईन पेलपाची आता तयारी करपाची। आणि हेच्या फुडें हांव मागता जितबाई कडेन की येते चुकलो तो वाहन चुकलो पळय तुजे कडसून ती चूक जावचे न्हू। अरोलकरचा त्रिवार अभिनंदन करता, पण त्यांनी जी आज 10 वर्षां मेहनत घेतली त्या मेहनतीचा फळ त्याला आज मिळाला असा आणि या पेडण्याच्या विकासासाठी त्याचा बरोच हातभार लावतो असं त्याला विनंती करता। आज भाऊसाहेब बांदोडकरांची जयंती संपूर्ण गोवाभर चालू असा आणि या जयंती निमतान आज आम्ही सगळे हे जमलेलो असो, कारण बहुजन समाजाची जी विकासाची जी बुनियाद ती भाऊसाहेब बांदोडकरांनी रोवली। बहुजन समाजाचे भुरगे ज्यांना शिक्षण मिळानासला या शिक्षण मिळण्यासाठी त्यांनी प्रत्येक वाड्यात शाळा सुरू केल्यो, कॉलेजा उघडली। ते कॉलेज शिकल्यानंतर त्यांना नोकरी मिळांक जाई म्हणून त्यांनी सिबागायक इंडिया, उस्कावचो समाला मद्रास रबर्स फॅक्टरी अशो निरनिराळ्यो अशो कंपन्यो हाडल्यो आणि आपल्या गोंयांतल्या भुरग्यांक नोकऱ्यो दिल्यो। दुसरी गोष्ट म्हणजे कुळ मुणकार कायदो, जे शेतकरी राब आपल्या शेतात राबत आणि त्या राबतीतून जे धान्य पिकयता सगळं समाला भाटकाराक घालूचा लागा। ह्याच्यासाठी भाऊसाहेब बांदोडकरान कुळ कायदो केलो, ज्या गरीब लोकांक आपल्या गहाच्या घराचो हक्क मेळांक जायो त्यासाठी तिने मुणकार कायदो केलो। असे निरनिराळे कायदे भाऊसाहेब बांदोडकरान आपल्या हयातीत केले। यासाठी मी भाऊसाहेबांचं अभिनंदन करतोय त्रिवार। आणि ह्याचे पुढे आमच्या जी आरोलकरान आमच्या पेडण्याच्या विकासासाठी खूपशी परिश्रम करून एक नवीन पायडो पाडूचो